कार्यक्रमाचे संयोजक श्री सुजय गोपाळ दुरत यांच्या हस्ते शांताई सावंत यांचा सन्मान या ठिकाणी होतोय। आपलं सुद्धा सहकार्य गेली कित्येक वर्ष या ठिकाणी लाभलंय। त्याचप्रमाणे मी मनीषाताईंचा सन्मान करण्यासाठी सुप्रियाताईंना विनंती करतो की आपण मनीषाताई तुपे यांचा सन्मान करायचा आहे। तसंच पुढील सत्कार आहे विलासजी मरकर यांचा सन्मान आयोजक संयोजक सुजयभाऊ धुरत यांना विनंती करतो। संतोषी राणे यांना मी विनंती करतो की आपण विलासजी मरकर यांचा सन्मान करायचा। डॉक्टर चंद्रकांतजी पाटील यांचा सन्मान संतोषी राणे यांना विनंती करतो आपण डॉक्टर चंद्रकांतजी पाटील यांचा आपण सन्मान करायचा आहे। त्याचप्रमाणे सुहाजी कोटावळे यांचा सुद्धा सन्मान आपण करावा अशी मी आपणास विनंती करतो। त्याचप्रमाणे शैलेंद्र सुवर्ण सरचिटणीस भारतीय जनता पार्टी यांचा सुद्धा आपण सन्मान करावा अशी मी आपणास विनंती करतो। आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट आणि या ठिकाणी आज आपल्या विनंती माध्यम आणि सदैव आपल्या सोबत असणारे श्री विठ्ठलजी परब गेली 28 वर्ष या कोकण महोत्सवाच्या सोबत, गेली 28 वर्ष उत्सव परिवाराच्या सोबत जे आहेत ते म्हणजेच विठ्ठलजी परब शाखा 114 आणि 115 यांचे उपविभाग संघटक म्हणून आत्ताच ज्यांची नियुक्ती झालेली आहे ते म्हणजेच श्री विठ्ठलजी परब यांचा एकदा आपण जोरात डोळ्या अजून सन्मान करूया। त्याचप्रमाणे मी या ठिकाणी उपस्थित आमचे मान्यवर श्यामबाई सावंत आणि भास्करराजी विचारे यांना मी विनंती करतो की आपण श्री विठ्ठलजी परब यांचा सन्मान करायचा आहे। श्री विठ्ठलजी परब आपल्याला कोणत्याही प्रकारची आयुर्वेदिक मदत लागली, वैद्यकीय मदत लागली तर सगळ्यात पहिलं नाव आपल्या डोळ्यासमोर होतं ते म्हणजे विठ्ठलजी परब आणि सदैव आपल्या सेवेत असं ज्यांचं ब्रीद वाक्य आहे ते म्हणजे सन्माननीय श्री विठ्ठलजी परब। कितीही वाजले, रात्री 12-2 वाजले तरी सुद्धा त्या ठिकाणी मागे राहत नाही, त्यांना जे काही मदत मिळतेच मिळते असं व्यक्ती म्हणजेच श्री विठ्ठलजी परब। त्याचप्रमाणे मी अशोकदादा राणे यांचा सन्मान करण्यासाठी राणेंना विनंती करतो। मी दिदींना विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावरती येण्याची तसदी घ्यावी। या ठिकाणी दिदींचा सत्कार करण्यासाठी मी सुप्रियाताईंना विनंती करतो की आपण दिदींचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे। गेली कित्येक वर्ष या महोत्सवाशी दिदींचं नातं जोडलेलं आहे आणि खूप जवळचा संबंध असलेलं उत्सव परिवाराशी सदैव जवळीक असणारं व्यक्तिमत्व म्हणजे दिदी आहेत आणि एकही महोत्सव सोडलेला नसेल, दिदींनी या महोत्सवात आपली उपस्थिती लावली नसेल असा एकही महोत्सव गेला नसेल। या ठिकाणी श्यामबाईंना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि त्यानंतर लगेचच पुढील बक्षीस वितरण सुरू होईल। महाराष्ट्राचं आराध्यावर छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून त्या कोकण महोत्सवाचे जनकच म्हणेल, जी सुरुवात जी केली 28 वर्षापूर्वी, सतत 28 वर्ष ह्याच जोमाने आणि ह्याच
उपस्थितीत ह्या गर्दीने जे केलेलं आहे ते आमचे सहकारी सुजयजी धुरत, सुप्रिया वहिनी धुरत, माझे परम मित्र भास्करभाई विचारे, मनीषाताई तुपे, दुसरे आमचे उमेशजी माने मरगज, ज्याने खऱ्या अर्थाने लोकांची सेवा करतात ते आमचे विठ्ठलराव परब, तसेच आमचे डॉक्टर पाटील, तसेच रावराणे आणि भांडूप मेडिकलचे आमचे सर्व डॉक्टर शिंदे, उपस्थित सर्व या महोत्सवाला उपस्थित नागरी बंधू भगिनींनो, आमच्या दिदी करंजा हा गेले 28 वर्ष याची सुरुवातच आम्ही या ठिकाणी केली आणि जसं 28 वर्ष येण्याचा मान मला मिळतोय ते माझं भाग्य आहे. तुझ्या दररोजचं काम आणि कुठलीही गोष्ट त्याने हातात घेतली ते कुठली करायचं म्हटलं तर त्याला सतत त्याच्या मागे लागून ती बरोबर तडत नेण्याचं काम आज सुजय धुरत करतात. त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं कोकण महोत्सवाच्या माध्यमातून सगळे व्यापारी वर्ग जे कोकणातले आहेत त्यांच्या माध्यमातून इथे सतत कार्यक्रम या ठिकाणी होते. कुठली सांस्कृतिक महोत्सव असू देत किंवा क्रीडा स्पर्धा असू दे, निबंध स्पर्धा असू देत, सगळ्यांचे या ठिकाणी ते हे करतात. मला त्यांचा खऱ्या अर्थानं अभिमान आहे की दोन्ही सुजय धुरत आणि वहिनी या सतत त्याच्या मागे ह्या कार्यक्रम करण्यासाठी ते इथे हजर असतात. मी परत एकदा आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना मनस्पूर्वक त्यांचं अभिनंदन करीन. आणि आता ज्या ठिकाणी जे सत्कार झाला ते आमचे डॉक्टर शिंदे, त्यांना तो ज्ञान साधना पुरस्कार मिळालेला आहे. हा खरं म्हणजे भाग्य आहे. ज्ञानरत्न पुरस्कार मिळाला आहे, मला खरं आपलं भाग्य आहे. आणि तसंच आता ज्यांचा सत्कार केला त्या कबड्डीच्या म्हणजे नॅशनलचा प्लेयर, त्यांनी संपूर्ण भारतामध्ये नाव केलं भांडुपकरांचं, आणि भांडुपचा अभिमान त्यांनी जो राखला तर त्यांचं सुद्धा मी आज अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूची जी बेल आयकॉन असेल त्या नक्कीच दाबा, आपल्या नवीन व्हिडिओ बघायला मिळेल. थँक्यू.